ऍस्ट्रॉलॉजी ही आपल्याला आधार देण्याकरता आहे, भविष्य बदलण्याकरता नाहीये. आता एखाद्या ऍस्ट्रॉलॉजरनी सांगितलं तुमच्या आयुष्यात असं होणार आहे, तुमच्या बॅक ऑफ द माइंड कुठेतरी ते फिक्स होतं, बरोबर, आणि तुम्ही ते रियालिटीमध्ये आणता. तुमच्या आयुष्यात या वेळी असं होणार आहे हे जर तुम्ही फिक्स म्हणून घेतलं तर ते होणारच आहे. आणि जर तुम्ही न मानता त्याच्यासाठी प्रयत्न केले, मग काहीतरी बदल तरी होतील. अगदी ते नाही होणार, तुम्हाला ते ऍक्सेप्टन्स असतो. मी जसं म्हणलं, ऍक्सेप्टन्समुळे गोष्टी सहज होतात. की तुम्ही एखादी वर्स्ट सिच्युएशनला तयार राहा. जर तुम्ही तयार राहिला ती सिच्युएशन येणारच नाही. खूप लोक असे असतात की ऍस्ट्रॉलॉजीने जे सांगितलं ते जर म्हणले की तुमचे पुढचे 2 वर्ष अवघड जाणार आहे, मग तेच त्यांच्या माइंड बॅक ऑफ द माइंड हे चालू असतं की पुढचे 2 वर्ष माझे खराब जाणार आहेत. व्यक्ती तितक्या प्रकृती यालाच म्हणतात. 7.5 माझी चालू आहे, पण आय एम इन द हायेस्ट पीक ऑफ माय लाईफ करिअरच्या बाबतीत. 7.5 असून पण पहिली 2 वर्ष हेल्थ रिलेटेड इश्यूज होते असं म्हणत होते. मला ते कधीच जाणवले नाहीत. मला झाले हे नंतर कळलं. मलाही झाले होते, पण तो त्रास मला तेव्हा वाटलाच नाही. तो नंतर लक्षात आलं की ओके, ह्या त्रास होता 7.5.